नमस्कार सर्वांना, सत्यम मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत। तालुका वाईज यादी पाहणार आहोत। पोखरा 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा 2.0। तर यामध्ये शेतकऱ्यांना 75% ते 100% पर्यंत अनुदान दिल्या जातं। तर यामध्ये जे आहे नाशिक जिल्ह्यातील एकूण 14 तालुक्यांचा समावेश झालेला आहे। तर 14 तालुक्यामधील काही तुरळक निवडकच गावं जी आहेत यामध्ये आहेत। ज्या गावाचं नाव असेल या लिस्टमध्ये त्यांना जो आहे ते 75% ते 100% पर्यंत लाभ मिळणार आहे। तर यामध्ये जे 14 तालुके आहेत तर ते 14 तालुके कोणते आहेत? सर्वात पहिले तालुका आहे इगतपुरी, पुढील तालुका आहे 2 नंबरला कळवण, 3 नंबरला तालुका आहे चांदवड, 4 नंबरला तालुका आहे त्र्यंबकेश्वर, 5 नंबरला तालुका आहे दिंडोरी, 6 नंबरला तालुका आहे देवळा, 7 नंबरला तालुका आहे नांदगाव, 8 नंबरला तालुका आहे नाशिक, 9 नंबरला तालुका आहे निफाड, 10 नंबरला तालुका आहे पेठ, 11 नंबरला तालुका आहे बागलाण, 12 नंबरला तालुका आहे येवला, 13 नंबरला तालुका आहे सिन्नर, 14 नंबरला तालुका आहे सुरगाणा। तर असे एकूण जे आहे ते 14 तालुक्याचा यामध्ये समावेश झालेला आहे। तर त्या 14 तालुक्यामधील आपण तालुका वाईज जी आहे ती गावांची जी आहे यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले आपण पाहणार आहोत जिल्हा नाशिक, तालुका इगतपुरी। इगतपुरी तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे कुसेगाव, पुढील गाव आहे शिरसाठे, पुढील गाव आहे मोदाले, पुढील गाव आहे सांजेगाव, पुढील गाव आहे साकूर, पुढील गाव आहे खडकेद, पुढील गाव आहे इंदोर, पुढील गाव आहे शेनीत, पुढील गाव आहे पिंपळगाव डुकरा, पुढील गाव आहे पिंपळगाव घाडगा, पुढील गाव आहे निनावी, पुढील गाव आहे कावडदारा, पुढील गाव आहे भरवीरखू, पुढील गाव आहे भरवीरबू, पुढील गाव आहे भंडारदर दरावाडी, पुढील गाव आहे आडसरेबू, पुढील गाव आहे आडसरेखू, पुढील गाव आहे परदेशीवाडी, पुढील गाव आहे कानडवाडी, पुढील गाव आहे खेड, पुढील गाव आहे आधरवड, पुढील गाव आहे बांबळेवाडी यनवी, पुढील गाव आहे घोडेवाडी यनवी, पुढील गाव आहे शेरावाडी यनवी, पुढील गाव आहे टाकेत बुद्रुक, पुढील गाव आहे टाकेत खुर्द, पुढील गाव आहे मैदारा धनेशी, पुढील गाव आहे सोनेशी, पुढील गाव आहे बारशिंगवे, पुढील गाव आहे राहुल नगर यनवी, पुढील गाव आहे वासळी, पुढील गाव आहे रामनगर। तर आता जे आहे आपण इगतपुरी तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे। तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा नाशिक, तालुका कळवण, कळवण तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी। तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे पुनदनगर, पुढील गाव आहे खर्डे दिगर, पुढील गाव आहे उंबरदे, पुढील गाव आहे सुपले दिगर, पुढील गाव आहे काठरे दिगर, पुढील गाव आहे प्रतापनगर, पुढील गाव आहे कोसवन, पुढील गाव आहे खडकी, पुढील गाव आहे जयदर, पुढील गाव आहे सुळे, पुढील गाव आहे लखानी, पुढील गाव आहे पुणेगाव, पुढील गाव आहे विरशेत, पुढील गाव आहे चाफापाडा, पुढील गाव आहे धनोली, पुढील गाव आहे बापखेडा, पुढील गाव आहे कुमसाडी, पुढील गाव आहे खडकवन, पुढील गाव आहे शेपूपाडा, पुढील गाव आहे श्रंगारवाडी, पुढील गाव आहे ततानी, पुढील गाव आहे देसराणे, पुढील गाव आहे नाळीद, पुढील गाव आहे भांडणे पिंपळे, पुढील गाव आहे पाडगण, पुढील गाव आहे धारडे दिगर, पुढील गाव आहे पिंपळेखू, पुढील गाव आहे मोहबारी, पुढील गाव आहे इंसी, पुढील गाव आहे रवळजी, पुढील गाव आहे लिंगामा, पुढील गाव आहे आमदर, पुढील गाव आहे वडाळे हदगड, पुढील गाव आहे बेंदीपाडा येनवी, पुढील गाव आहे देसगाव, पुढील गाव आहे सरलेदी, पुढील गाव आहे चाकनापूर, पुढील गाव आहे तिराळखू, पुढील गाव आहे तिरहाळबू, पुढील गाव आहे देवळी कराड, पुढील गाव आहे सुकापूर हदगड, पुढील गाव आहे वडपाडा येनवी, पुढील गाव आहे पळसदर, पुढील गाव आहे मोहपाडा यनवी। तर आता जे आहे आपण कळवण या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे यादी पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक, तालुका चांदवड, चांदवड या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे शिवाजीनगर, पुढील गाव आहे देवगाव, पुढील गाव आहे आसरखेडे, पुढील गाव आहे आडगाव, पुढील गाव आहे भाटगाव, पुढील गाव आहे शिरसाने, पुढील गाव आहे चिंचोले, पुढील गाव आहे भारवीर, पुढील गाव आहे तळवाडे,
पुढील गाव आहे मंगरुळ, पुढील गाव आहे निमगव्हाण, पुढील गाव आहे गणूर, पुढील गाव आहे परसूल, पुढील गाव आहे तिसगाव, पुढील गाव आहे बोपाने, पुढील गाव आहे हिवरखेडे, पुढील गाव आहे दरेगाव, पुढील गाव आहे वराडी, पुढील गाव आहे वाद, पुढील गाव आहे कानडगाव, पुढील गाव आहे कुंदलगाव, पुढील गाव आहे निमोने, पुढील गाव आहे वडगाव पुंग, पुढील गाव आहे रापली, पुढील गाव आहे कातरवाडी, पुढील गाव आहे खडक ओझर, पुढील गाव आहे भोयेगाव, पुढील गाव आहे उर्धुळ, पुढील गाव आहे दिदवड, पुढील गाव आहे दहिवद, पुढील गाव आहे पाटे, पुढील गाव आहे कोलटेक, पुढील गाव आहे हिरापूर, पुढील गाव आहे पिंपळद, पुढील गाव आहे नारायणखेडे, पुढील गाव आहे वाहे गावसाळ, पुढील गाव आहे वाकीखू, पुढील गाव आहे वाकी बुद्रुक. तर आता जे आहे आपण चांदवड या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे यादी पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक, तालुका त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे देवडोंगरी, पुढील गाव आहे बाफनविहीर, पुढील गाव आहे सावरपाडा, पुढील गाव आहे खैरायपाली, पुढील गाव आहे हट्टीपाडा, पुढील गाव आहे दलपतपूर, पुढील गाव आहे चिखलपाडा, पुढील गाव आहे हरसूल, पुढील गाव आहे वायघोळपाडा, पुढील गाव आहे बेलपाली, पुढील गाव आहे गडदावणे, पुढील गाव आहे निरगुडे, पुढील गाव आहे ठाणापाडा, पुढील गाव आहे खडक ओहोळ, पुढील गाव आहे काडेगहाण, पुढील गाव आहे ओझरखेड, पुढील गाव आहे बेरवल, पुढील गाव आहे गरमल, पुढील गाव आहे कौलपोंधा, पुढील गाव आहे घ्यातीपाडा, पुढील गाव आहे मुलवड, पुढील गाव आहे सवरवडा, पुढील गाव आहे वालन, पुढील गाव आहे चौरपाडा, पुढील गाव आहे करांजाली, पुढील गाव आहे रायते, पुढील गाव आहे भूत मोखाडा, पुढील गाव आहे कोटंबी हरसूल, पुढील गाव आहे कळमुस्ते, पुढील गाव आहे शिरसगाव, पुढील गाव आहे नांदुरकी पाडा, पुढील गाव आहे राऊतमल, पुढील गाव आहे मुरांबी, पुढील गाव आहे भाग ओहोळ, पुढील गाव आहे सोमनाथ नगर, पुढील गाव आहे सापगाव, पुढील गाव आहे पिंपळ त्रिंबक, पुढील गाव आहे तळेगाव त्रिंबक. तर आता जे आहे आपण त्र्यंबकेश्वर या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक, तालुका दिंडोरी. दिंडोरी या तालुक्यातील पोखरा 2.0 ची गावाची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे देहरे, पुढील गाव आहे सावरपथली, पुढील गाव आहे गांडोळे, पुढील गाव आहे टेटमाला, पुढील गाव आहे चिकडी, पुढील गाव आहे ननाशी, पुढील गाव आहे रडतोडी, पुढील गाव आहे अंबड, पुढील गाव आहे चेलहरपाडा, पुढील गाव आहे जोरणपाडा, पुढील गाव आहे सदराले, पुढील गाव आहे जलखेड, पुढील गाव आहे कोकणगावबू, पुढील गाव आहे श्रीरामनगर एनवी, पुढील गाव आहे जाबुटके, पुढील गाव आहे चाचडगाव, पुढील गाव आहे झारलीपाडा, पुढील गाव आहे फोपळवाडे, पुढील गाव आहे धाऊर, पुढील गाव आहे रासेगाव, पुढील गाव आहे गवालवाडी, पुढील गाव आहे रामशेज, पुढील गाव आहे पिंपळनारे, पुढील गाव आहे मनोरी, पुढील गाव आहे सारसाळे, पुढील गाव आहे करांजखेड, पुढील गाव आहे चौसाळे, पुढील गाव आहे पिंगळवाडी, पुढील गाव आहे पिंपरी अंचला, पुढील गाव आहे दगड पिंपरी, पुढील गाव आहे कोल्हेर, पुढील गाव आहे हस्ते दुमाला, पुढील गाव आहे खोरीपाडा, पुढील गाव आहे एकलहरे, पुढील गाव आहे पळसविहीर, पुढील गाव आहे वानारवाडी, पुढील गाव आहे मडकीजाम, पुढील गाव आहे इंदोरे, पुढील गाव आहे तळेगाव दिंडोरी, पुढील गाव आहे अकराळे, पुढील गाव आहे गणोरवाडी गणेशगाव, पुढील गाव आहे आंबे दिंडोरी, पुढील गाव आहे खतवड, पुढील गाव आहे ढकांबे, पुढील गाव आहे वरवंडी, पुढील गाव आहे शिवनई, पुढील गाव आहे जानोरी, पुढील गाव आहे जाऊळके दिंडोरी. तर आता जी आहे आपण दिंडोरी या गावातील तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा नाशिक, तालुका देवळा. देवळा तालुक्यातील पोखरा 2.0 ची गावाची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे कामखेडे, पुढील गाव आहे सावकी लोहनेर, पुढील गाव आहे फुलेनगर, पुढील गाव आहे देवपूरपाडा, पुढील गाव आहे महाल पाटणे, पुढील गाव आहे निंबोळे,
पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे मेशी, पुढील गाव आहे दहिवड, पुढील गाव आहे महात्मा फुले नगर, पुढील गाव आहे तिसगाव, पुढील गाव आहे वऱ्हाळे, पुढील गाव आहे सांगवी, पुढील गाव आहे कुंभारडे, पुढील गाव आहे गिरणारे, पुढील गाव आहे खडक तळे. तर आता जे आहे आपण देवळा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक, तालुका नांदगाव, नांदगाव तालुक्यातील पोखरा 2.0 ची गावाची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे श्रीरामनगर, पुढील गाव आहे फुलेनगर, पुढील गाव आहे गिरणानगर, पुढील गाव आहे क्रांतीनगर, पुढील गाव आहे मल्हारवाडी, पुढील गाव आहे गंगाधरी, पुढील गाव आहे दहेगाव, पुढील गाव आहे आझादनगर, पुढील गाव आहे मांडवड, पुढील गाव आहे मोहेगाव, पुढील गाव आहे लक्ष्मीनगर, पुढील गाव आहे मोरझर, पुढील गाव आहे वडाळी खू, पुढील गाव आहे वडाळीबू, पुढील गाव आहे सोयगाव, पुढील गाव आहे बोराळे, पुढील गाव आहे अमोदे, पुढील गाव आहे मंगळणे, पुढील गाव आहे वेहेळगाव, पुढील गाव आहे पळाशी, पुढील गाव आहे साकोरे, पुढील गाव आहे न्यू पांझण, पुढील गाव आहे पोही, पुढील गाव आहे लोढरे, पुढील गाव आहे वसंतनगर, पुढील गाव आहे जातेगाव, पुढील गाव आहे गोंडेगाव, पुढील गाव आहे जवळके, पुढील गाव आहे बोलठाण, पुढील गाव आहे रोहिले बुद्रुक. तर आता जी आहे आपण नांदगाव या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक, तालुका नाशिक, नाशिक जिल्ह्यातील पोखरा 2.0 ची गावातील यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे नाईकवाडी, पुढील गाव आहे वडगाव, पुढील गाव आहे गिरणारे, पुढील गाव आहे दुगाव, पुढील गाव आहे ओझरखेडे, पुढील गाव आहे सुभाषनगर, पुढील गाव आहे शास्त्रीनगर, पुढील गाव आहे गंगा माहळुगी, पुढील गाव आहे गोविंदपुरी, पुढील गाव आहे गणेशगाव नाशिक, पुढील गाव आहे मानोली, पुढील गाव आहे दरी, पुढील गाव आहे मुंगसरा, पुढील गाव आहे यशवंतनगर, पुढील गाव आहे जलालपूर, पुढील गाव आहे दुडगाव, पुढील गाव आहे वासाळे, पुढील गाव आहे तिरडशेत, पुढील गाव आहे बेळगाव ढगा, पुढील गाव आहे महिरावणी, पुढील गाव आहे तळेगाव अंजनेरी, पुढील गाव आहे बेलत गव्हाण, पुढील गाव आहे लहवीत. तर आता जे आहे आपण नाशिक या जिल्ह्यातील पोखरा 2.0 ची यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक, तालुका निफाड, निफाड या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे रेडगाव, पुढील गाव आहे नांदुरखू, पुढील गाव आहे सावरगाव, पुढील गाव आहे रानवड, पुढील गाव आहे खेडे, पुढील गाव आहे सारोळेखू, पुढील गाव आहे ब्राह्मणगाव वनस, पुढील गाव आहे टाकळी विंचूर, पुढील गाव आहे विठ्ठलवाडी, पुढील गाव आहे सुभाषनगर, पुढील गाव आहे विष्णुनगर, पुढील गाव आहे विंचूर, पुढील गाव आहे निमगाव वाकडा, पुढील गाव आहे भ्रमणगाव विंचूर, पुढील गाव आहे वेळापूर, पुढील गाव आहे पाचोरेखू, पुढील गाव आहे हनुमान नगर, पुढील गाव आहे गोळेगाव, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे दहेगाव, पुढील गाव आहे भरवस, पुढील गाव आहे नांदगाव, पुढील गाव आहे धानोरे, पुढील गाव आहे कोळगाव, पुढील गाव आहे रुई, पुढील गाव आहे देवगाव, पुढील गाव आहे महादेवनगर यनवी, पुढील गाव आहे मनोरीखू, पुढील गाव आहे वाकद, पुढील गाव आहे शिरवाडे वाकद, पुढील गाव आहे कानळद, पुढील गाव आहे चाटोरी, पुढील गाव आहे सावली, पुढील गाव आहे रामनगर, पुढील गाव आहे पिंपळगाव निपाणी, पुढील गाव आहे तामस वाडी. तर आता जी आहे आपण निफाड या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक, तालुका पेठ, पेठ तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे सुरगाणे, पुढील गाव आहे भाटविहिरा यनवी, पुढील गाव आहे कोरपुली खू, पुढील गाव आहे जोगमोडी, पुढील गाव आहे वडबारी, पुढील गाव आहे हरणगाव, पुढील गाव आहे आसरबारी, पुढील गाव आहे फणसपाडा, पुढील गाव आहे कोरपुली बू, पुढील गाव आहे खिरकडे, पुढील गाव आहे मोहूपाडा, पुढील गाव आहे हातरुडी, पुढील गाव आहे पळशीखू, पुढील गाव आहे जामले, पुढील गाव आहे जनोठी, पुढील गाव आहे तिरढे, पुढील गाव आहे खामशेत, पुढील गाव आहे बोरपाडा, पुढील गाव आहे उभी धोंड, पुढील गाव आहे रायतळे, पुढील गाव आहे मानकापूर, पुढील गाव आहे डोंगरशेत, पुढील गाव आहे पिंपळवटी, पुढील गाव आहे घोंटी हिरा, पुढील गाव आहे खरपडी, पुढील गाव आहे वाझवड, पुढील गाव आहे वडपाडा, पुढील गाव आहे बरडापाडा, पुढील गाव आहे गावंध,
पुढील गाव आहे पळशीबू, पुढील गाव आहे शिंगदरे, पुढील गाव आहे ढोलारमाळ, पुढील गाव आहे कोहोर, पुढील गाव आहे रुईपेठा, पुढील गाव आहे मुरुमंटी, पुढील गाव आहे चोळमुख, पुढील गाव आहे घनशेत, पुढील गाव आहे ससुने, पुढील गाव आहे कुळवंडी, पुढील गाव आहे वाघ्याची बारी, पुढील गाव आहे फणसपाडा, पुढील गाव आहे पाटे, पुढील गाव आहे धुळघाट, पुढील गाव आहे दोन वडे, पुढील गाव आहे उंबर दहाड. तर आता जे आहे आपण पेठ या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे यादी पाहिलेली आहे. आता जे पाहणार आहोत जिल्हा नाशिक तालुका बागलाण तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे कोंढराबाद, पुढील गाव आहे जामोटी, पुढील गाव आहे दगडपाडा, पुढील गाव आहे वडेदिगर, पुढील गाव आहे विसापूर, पुढील गाव आहे जाड, पुढील गाव आहे गौतमनगर, पुढील गाव आहे आलियाबाद, पुढील गाव आहे खराड, पुढील गाव आहे अजेंदे, पुढील गाव आहे बोरदैवत, पुढील गाव आहे कांद्याचा मळा, पुढील गाव आहे बाभुळणे, पुढील गाव आहे परशुरामनगर, पुढील गाव आहे वाघंबे, पुढील गाव आहे भीमखेत, पुढील गाव आहे मानूर, पुढील गाव आहे रातीर, पुढील गाव आहे रामतीर, पुढील गाव आहे वटार, पुढील गाव आहे भाक्षी, पुढील गाव आहे पिसोरे, पुढील गाव आहे मळगाव खू, पुढील गाव आहे तळवाडे दिगर, पुढील गाव आहे पठावे दिगर, पुढील गाव आहे सरपरगाव येनवी, पुढील गाव आहे मोरकुरे, पुढील गाव आहे किकवारी खू, पुढील गाव आहे किकवारी बो, पुढील गाव आहे विंचुरे, पुढील गाव आहे दोघेश्वर, पुढील गाव आहे कर्रे, पुढील गाव आहे चौगाव, पुढील गाव आहे आराई, पुढील गाव आहे ठेंगोडा, पुढील गाव आहे नवी शेमळी, पुढील गाव आहे सारदे, पुढील गाव आहे वायगाव, पुढील गाव आहे सुराणे, पुढील गाव आहे देवळाने, पुढील गाव आहे अजमेर सौंदाने, पुढील गाव आहे शेमळी जुनी, पुढील गाव आहे ब्राह्मणगाव, पुढील गाव आहे यशवंतनगर, पुढील गाव आहे धांद्री, पुढील गाव आहे लखमापूर. तर आता जे आहे आपण बागलाण या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक तालुका येवला या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे राजापूर, पुढील गाव आहे पन्हाळ साठे, पुढील गाव आहे पिंपळखुटे तिसरे, पुढील गाव आहे जायदरे, पुढील गाव आहे हडप सावरगाव, पुढील गाव आहे लहित, पुढील गाव आहे खिरडी साठे, पुढील गाव आहे ममदापूर, पुढील गाव आहे नगरसूल, पुढील गाव आहे मातुलठाण, पुढील गाव आहे वडगाव बल्ले, पुढील गाव आहे बल्लेगाव, पुढील गाव आहे नागडे, पुढील गाव आहे कोटमगाव खू, पुढील गाव आहे आडगाव चोथवा, पुढील गाव आहे नांदेसर, पुढील गाव आहे देवदरी, पुढील गाव आहे खरवंडी, पुढील गाव आहे रहाडी, पुढील गाव आहे कोळमखू, पुढील गाव आहे अंगुलगाव, पुढील गाव आहे कोळंबू, पुढील गाव आहे भारम, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे कौटखेडे, पुढील गाव आहे गारखेडे, पुढील गाव आहे गवंडगाव, पुढील गाव आहे पिप्पळखुटेबू, पुढील गाव आहे पिप्पळखुटेखू, पुढील गाव आहे आडसुरेगाव, पुढील गाव आहे भुलेगाव, पुढील गाव आहे भायखेडा, पुढील गाव आहे पिंपळगाव जलाल. तर आता जे आहे आपण येवला या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जे पाहणार आहोत आपण जिल्हा नाशिक तालुका सिन्नर तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे कोमलवाडी, पुढील गाव आहे केरू पाटील नगर, पुढील गाव आहे बारागाव पिंपरी, पुढील गाव आहे केदारपूर, पुढील गाव आहे शहापूर, पुढील गाव आहे दातली, पुढील गाव आहे भाटवाडी, पुढील गाव आहे शास्त्रीनगर, पुढील गाव आहे वडगाव सिन्नर, पुढील गाव आहे वडांगळे, पुढील गाव आहे निमगाव देवपूर, पुढील गाव आहे गुळवंच, पुढील गाव आहे कीर्तिगळे, पुढील गाव आहे खोपडीबू, पुढील गाव आहे धारणगाव, पुढील गाव आहे फरदापूर, पुढील गाव आहे खोपडीखू, पुढील गाव आहे भोकणी, पुढील गाव आहे खंबाळे, पुढील गाव आहे हरसुले, पुढील गाव आहे सोनारी, पुढील गाव आहे सोनांबे, पुढील गाव आहे बेलू, पुढील गाव आहे धोंडबार, पुढील गाव आहे कोनांबे, पुढील गाव आहे जयप्रकाश नगर, पुढील गाव आहे आटकवडे, पुढील गाव आहे डुबेरे, पुढील गाव आहे गोंदे, पुढील गाव आहे शिवाजीनगर, पुढील गाव आहे दत्तनगर, पुढील गाव आहे कृष्णनगर, पुढील गाव आहे आडवाडी, पुढील गाव आहे दापूर, पुढील गाव आहे चास,
पुढील गाव आहे कासारवाडी, पुढील गाव आहे नळवाडी, पुढील गाव आहे पिंपरवाडी, पुढील गाव आहे मिरगाव, पुढील गाव आहे कोळगाव माळ, पुढील गाव आहे वावी, पुढील गाव आहे फुलेनगर, पुढील गाव आहे निऱ्हाळे, पुढील गाव आहे फतेपूर. तर आता जे आहे आपण सिन्नर या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी यादी आहे ती पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा नाशिक, तालुका सुरगाणा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे बर्डीपाडा, पुढील गाव आहे चिंचले, पुढील गाव आहे चंद्रपूर, पुढील गाव आहे हाडकाई चोंड, पुढील गाव आहे गोंदुने, पुढील गाव आहे रांजुने, पुढील गाव आहे कुकुडणे, पुढील गाव आहे देशमुखनगर, पुढील गाव आहे सोनगीर, पुढील गाव आहे उदमाळ, पुढील गाव आहे देवगाव, पुढील गाव आहे पांगरणे, पुढील गाव आहे वांगण, पुढील गाव आहे पिंपळसोंड, पुढील गाव आहे मालगोंदे, पुढील गाव आहे मोहापाडा, पुढील गाव आहे रणविहीर, पुढील गाव आहे गाळबारी, पुढील गाव आहे करंजूल केळवण, पुढील गाव आहे चिंचपाडा, पुढील गाव आहे सुंदरबन, पुढील गाव आहे रगतविहीर, पुढील गाव आहे फणसपाडा येनवी, पुढील गाव आहे मांदा, पुढील गाव आहे गुईजांभूळ पाडा, पुढील गाव आहे राशा, पुढील गाव आहे बोरचोंड, पुढील गाव आहे निंबारपाडा, पुढील गाव आहे उंबरठाण, पुढील गाव आहे सुभाषनगर, पुढील गाव आहे डोल्हारे, पुढील गाव आहे अमझार, पुढील गाव आहे सतखाम, पुढील गाव आहे अंबाठा, पुढील गाव आहे कोठुळे, पुढील गाव आहे कृष्णनगर येनवी, पुढील गाव आहे गोपाळनगर येनवी, पुढील गाव आहे काठीपाडा, पुढील गाव आहे दोडीचा पाडा, पुढील गाव आहे बाफुळून, पुढील गाव आहे म्हैस खडक, पुढील गाव आहे वाळूट झिरा, पुढील गाव आहे भवंडागड, पुढील गाव आहे बिवळ, पुढील गाव आहे मानी, पुढील गाव आहे खोबळा मानी, पुढील गाव आहे कुकुड मुंडा, पुढील गाव आहे मोरचुंडा, पुढील गाव आहे उंबरडे यम, पुढील गाव आहे घागबारी, पुढील गाव आहे खेरुडे, पुढील गाव आहे वाघधोंड, पुढील गाव आहे साबरदारा, पुढील गाव आहे भिंतघर, पुढील गाव आहे माळेगाव, पुढील गाव आहे सायभोले, पुढील गाव आहे चिकडी, पुढील गाव आहे रोकडपाडा, पुढील गाव आहे सुळे. तर आता जे आहे आपण सुरगाणा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी पाहिलेली आहे. अशा प्रकारे आपण नाशिक जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील सर्व जी गावं जी आहेत, तालुके आणि गावांची जी यादी आहे ती संपूर्ण पाहिलेली आहे. एवढे जी गाव आहेत ते पोखरा 2.0 या योजनेमध्ये जे आहे ती यांचे नाव आलेले आहे. जर दिलेली माहिती समजली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.